तो कार्यक्रम हाती घेतलेला आहे. नंतर फुलं द्या मम्मीच्या हातात. फुल द्या. आता आई वडिलांच्या पाय पडा सगळ्यांनी. आई वडिलाशिवाय हे जे जग आहे ना ते शून्य आहे. आई वडील असतील तरच आपल्या मुलांचा उद्धार होऊ शकतो. आणि तुम्ही मुलांनी लक्षात ठेवायचं, कधीही आई वडिलांना दुखवायचं नाही, कधीही आई वडिलांना वाईट शब्द बोलायचे नाही, त्यांना नेहमी मान द्यायचा. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये की नाही मोठी माणसं असतात, आपले आजोबा असतात, आपली आजी असते, काही वेळेला ज्यांचं संयुक्त कुटुंब असतं, म्हणजे काही लोक एकत्रच राहतात, त्यांचे काका असतात, काकी असतात, ते आपल्यापेक्षा मोठे असतात, त्यांना सुद्धा तुम्ही लहान मुलांना किंवा त्यांना सुद्धा मान द्यायचा. आणि आपले आजोबा आजी असतील तर त्यांना तर खूपच मान द्यायचा. म्हणून माझे तुम्हाला एवढं सांगणं आहे मुलांना की तुम्ही चांगल्या गोष्टी शिका. मोबाईल वापरा, लॅपटॉप वापरा, टीव्ही बघा, पण टीव्हीवरचं जे काही चांगलं असेल ना तेच आपण घ्यायचं.